नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपण मिस स्लिपरी या धड्यामध्ये सायली नावाच्या मुलीची गोष्ट बघणार आहोत, जिचं नाव सायली होतं पण शाळेत तिला सगळे मिस स्लिपरी म्हणून चिडवायचे. मी तयार होऊन शाळेत गेले. पहिलाच तास आमच्या वर्गशिक्षिकांचा होता. त्या आम्हाला इंग्लिश शिकवतात. आम्हाला इंग्लिश लेखनाची वही त्यांनी काढायला सांगितली. चुकून मी गणिताची वही काढली. मी पटकन ती वही बदलली पण त्यांची नजर माझ्यावरच होती. त्या जोरात ओरडल्या, सायली तुझी वही घेऊन इकडे ये. मी त्यांचं म्हणणं ऐकलं पण त्यांचा राग बघून माझे पाय थरथर कापू लागले. मी खुर्चीजवळ गेले पण माझ्या हातातली वही त्यांच्या पायांवर पडली. हे बघून काही मुली जोरात हसल्या. त्या शिक्षिकांना वाटलं मी मुद्दाम वही पाडली आणि त्यांनी खूप भीतीदायक नजर माझ्यावर रोखली आणि जोरात ओरडल्या, जा, जागेवर जा आणि उभी राहा. संपूर्ण तास मी जागेवर उभी राहिले आणि शिक्षा पूर्ण केली. नंतरचा इतिहासाचा तास होता. इतिहास हा माझ्या आवडीचा विषय. इतिहासाच्या शिक्षिकांनी आम्हाला पानिपतच्या युद्धाची कारणं आणि परिणाम लक्षात ठेवून यायला सांगितलं होतं. त्यांनी सगळ्यांची चाचणी घ्यायला सुरुवात केली. जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मात्र मला काहीच आठवायला तयार नाही. त्यांनी खूप कठोर नजरेनं माझ्याकडे पाहिलं आणि मी तशीच मान खाली घालून उभी राहिले. आईबाबांची न संपणारी भांडणं ही सतत चालू असतात. बाबाही त्यांचा राग व्यक्त करण्याची एकही संधी सोडत नाहीत आणि आई देखील. वाद त्या दोघांमध्ये असतो पण शिक्षा मात्र तिसऱ्यालाच भोगायला लागते आणि ती म्हणजे मला, आणि ती देखील शाळेमध्ये. मी मोठ्यांनी ओरडण्याचा आवाज जेव्हा जेव्हा ऐकते तेव्हा तेव्हा मला असं वाटतं की आईबाबांची भांडणच सुरू आहेत. जेव्हा मी आईच्या जोरात ओरडण्याचा आवाज ऐकते तेव्हा माझे पाय थरथर कापू लागतात. मी शाळेतून जिना उतरत होते आणि मी कोणाचा तरी जोरात ओरडण्याचा आवाज ऐकला आणि मी तशीच सात पायऱ्या घरंगळत खाली पडले. माझ्या कोपऱ्यांना लागलं, गुडघ्यांना लागलं, माझा नवीन फ्रॉक देखील फाटलं. मी जेव्हा घरी पोहोचले तेव्हा आई माझ्यावरच ओरडली, दमले बाई आता किती सारखं नुकसान करून ठेवतेस. आईनं तसंच माझ्या हाताला ओढलं आणि मला बेडवर बसवलं आणि एक औषधी क्रीम माझ्या कोपऱ्यांना आणि गुडघ्यांना लावलं. पण तिने मला मिठी मारली नाही किंवा मला शांतही केलं नाही. तिने तिचा मायेचा हात माझ्या पाठीवरून फिरवला असता तर मला खूप बरं वाटलं असतं. पण तिथेच माझा छोटा भाऊ होता. आई जशी स्वयंपाकघरात गेली तसा तो माझ्याजवळ आला. त्याने त्याचा हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि विचारलं, खूप दुखतंय का? मी त्याला घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. माझ्या वर्गाची जी प्रमुख होती तिने एकदा सगळ्यांना सांगितलं की आपण हिला स्लिपरी म्हणायचं, बाकी सगळे ओल्या जमिनीवरून पडतात, सायली कोरड्या जमिनीवर सुद्धा घसरून पडू शकते. सगळ्या मुली मला चिडवू लागल्या. त्यांनी मला चिडवण्यासाठी एक गाणंच तयार केलं, स्लिपरी स्लिपरी स्लीपिंग विदाउट मक, आस्क हर द सिम्पलेस्ट क्वेश्चन, नो आन्सर इज युअर लक. मी नेहमी एका भीतीमध्येच वावरत होते. मला सगळ्यांची भीती वाटायची, मुलींची, शिक्षकांची, लहानांची, मोठ्यांची. जेव्हा मी वर्गात असायचे तेव्हा मला वर्गातून बाहेर यायची भीती वाटायची. जेव्हा मी बाहेर असायचे तेव्हा मला पुन्हा वर्गात जायची भीती वाटायची. मी कोणाशी बोलण्याचं देखील धाडस गोळा करू शकत नव्हते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता सायलीच्या गोष्टीचा पहिला भाग. बघूया गोष्टीत पुढे काय काय होतं हे या गोष्टीच्या दुसऱ्या भागात. धन्यवाद.